फ्रेंड्स, मी संजना आज तुम्हाला कारवारी स्टाईल मध्ये उभेवाल्या करंज्या म्हणजेच स्टीम करंजी करून दाखवणार आहे। त्यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, गूळ, तीळ घेतलेले आहेत, वेलची पावडर आणि मीठ। आता आपण पीठ मळून घेऊया। थोडंसं मीठ, थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया। पीठ आपलं मळून झालेलं आहे, अगदी घट्ट पण नाही आणि अगदी सॉफ्ट पण नाही, नॉर्मल असं मीडियम मळलेलं आहे। आता हे झाकून ठेवूया जरा वेळ। आता एका भांड्यामध्ये मी 1 वाटी खोबरं घेते। यात आपल्याला लागेल तितकं गूळ घालायचंय, किसलेलं गूळ घेतलेलं आहे। अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालते। 1 टीस्पून तीळ घेतलेले आहेत, हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे तव्यावर भाजून। अर्धा टीस्पून वेलची पावडर घेतलेली आहे। आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। एकीकडे आपलं सारण रेडी झालेलं आहे आणि पीठ पण रेडी आहे। आता आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया। तर अशा प्रकारचे अगदी छोटे गोळे करून घ्यायचे आणि पिठामध्ये घोळून त्याची पुरी लाटून घ्यायची। अशा प्रकारे पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि आता त्यामध्ये सारण घालूया। आता फोल्ड करून घेऊया। फोल्ड झाल्यानंतर त्याला आपण साइडने असं छोटे छोटे फोल्ड करायचे, म्हणजे एक डिझाइन तयार होते। तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त छान डिझाइन पण तयार झाले आणि आपली छोटीशी अशी करंजी पण रेडी झाली आहे। आपल्या करंज्या रेडी झालेल्या आहेत। आता आपण एका चाळणीमध्ये थोडंसं तेल लावून घेऊया आणि एक एक अशा करंज्या ठेवून घेऊया। एका पातेल्यात मी पाणी उकळत ठेवलेलं आहे। आता ही चाळण आपण याच्यावर अशी ठेवायची आणि हाय फ्लेमवर यावर झाकण ठेवून 15 मिनिटं उकळू। आता आपण ओपन करून बघूया। तुम्ही बघू शकता छान उकडलेले आहेत करंज्या। आता मी ह्या काढून तुम्हाला दाखवते। तुम्ही बघू शकता अगदी मस्त उकडलेल्या आहेत आपल्या करंज्या। काढून दाखवते तुम्हाला। तुम्ही बघू शकता गरमागरम आपल्या उभेवाल्या करंज्या म्हणजे स्टीम करंजी रेडी झालेल्या आहेत। अगदी झटपट आणि सोप्या आहेत आणि कोणी पण बनवू शकतं आणि हेल्दी पण आहे। तुम्ही नक्की ट्राय करून बघा। तुम्हाला एक मी असं तोडून दाखवते। तुम्ही बघू शकता किती मस्त आहे। गरमागरम खायला पण अगदी रेडी झालेले आहेत। तुपाबरोबर पण खाऊ शकता तुम्ही आवडत असल्यास। तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि नक्की ट्राय करून बघा। जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राइब करायला विसरू नका।